तशी तीही नव्हती सरळ. वळणे होती तिच्या स्वभावात, वईतल्या वेलीसारखी. जवळच्या दगडावरून पुढे झेपावून दूरच्या निवडुंगाकडे चपापून पाहणाऱ्या चोरून. तरी तिने संसार केला, मुले झाली. नवऱ्यासारखे नाकडोळे असलेली मध्येच थांबून ती पुटपुटायची खिडकीच्या गजाशी, मी सुखी आहे, मी सुखी आहे. पण तो काही बोलायचाच नाही, फक्त पाहायचा भिंतीवरल्या घड्याळाकडे. गाडी न चुकण्यासाठी केव्हा तरी ती वेड्यासारखे करायची मुद्दाम. वेडबीड काही नव्हतं, पाहत बसायची चाळणीतून चंद्र आणि हसायची, हसायला येत नसताना. अशा वेळी त्याला वाटायचे तिचे पुढले किडलेले दात एकदा डेंटिस्ट कडून भरून घ्यावेत, जमल्यास सोन्यानं. पण मुलाचा ओठही हवा होता एकदा शिवून घ्यायला. एका कामाला दुसऱ्या कामाचा शह देत देत तो जगायचा, एका कामाला दुसऱ्या कामाचा शह देत देत तो जगायचा. बोलायचा नाही कधी आपल्याशीही समजून सावरून. संसार कवितेचं नाव. विंदा करंदीकरांची कविता आहे. संहिता या काव्यसंग्रहातली. आज सहज काव्यसंग्रह चाळत बसले होते आणि ही कविता खूप आवडली, म्हणून म्हटलं खूप दिवस झाले कविता वाचन करून, आज छान कविता वाचन करूयात आणि ते तुमच्यासोबत शेअर करूयात. खूप दिवसांचा गॅप पडलाय, त्यामुळं वाचन कसं झालंय माहिती नाही, पण तुम्ही सांगा कविता कशी वाटली कमेंट्समध्ये. मला वाचायला नक्की आवडेल तुमच्या प्रतिक्रिया, कारण त्यातून मला प्रोत्साहन मिळतं.